त्याचबरोबर शब्दांक सत्याची धार दिवपी तुम्ही पत्रकार बंधूंक माझो साष्टांग नमस्कार। आयची जी प्रेस कॉन्फरन्स घेवपाचो जो आम्ही हे केलो संकल्प मिशन फॉर लोकल, आणि ही जी प्रेस कॉन्फरन्स हा ती जिल्हा पंचायत निवडणूक ह्याच्या आधी आम्ही प्रत्येक फावटी राजकीय पक्षाशी आम्ही निगडीत असलो, आणि आज आम्ही एक वेगळो प्रयोग करपाचो प्रयत्न केलो आणि आम्ही मिशन फॉर लोकल तर्फे अपक्ष उमेदवार दिल्लो असा गजानन गडेकर। आणि ह्याच्यासाठी आम्ही हो दिवपाचे कारण म्हणजे आमका म्हणजे पेडण्याचो स्वाभिमान आमका राखपाक जाय, त्याचबरोबर आमका आमच्यातलो माणूस जो आमच्या ग्रुपांतसून म्हणजे आमच्या फ्रेंड सर्कलातसून आम्ही तेका आणि सगळ्यांनी पेडणेकरांनी प्रपोज केलो असो उमेदवार आज दिवचो आम्ही प्रयत्न केल्लो असा। आणि ज्या ज्या वाठारांत आयज आम्ही गेलो तोरसे मतदारसंघात थंय भरभरून पाठिंबो आमच्या उमेदवाराक मेळत आहा, आणि लोकांनी आमका आफोन किंवा आमच्या मोबायलार फोन करून या गजी गडेकर घेऊन या एक आपलो आमचो उमेदवार आहा। कारण आमचो उमेदवार दिवचा कारण म्हणजे मुख्य हे असा, आयज जो एअरपोर्ट येता हो तोरसे मतदारसंघात येता, आणि आयज जे काय इश्यू सध्या निर्माण जाल्ले आहात आणि हेचो भयंकर त्रास जायत आहा आमच्या बांधवांक किंवा आमच्या भयणींक, त्याच्यासाठी खास करून तेका आयज ह्या हेतूर आम्ही उतरलेलो असा, आणि तो ह्या हेतूर बाजी मारतलो ही स्पष्टपणे आमचा झाला असा आणि ह्या लोकांनी ठरयल्ला आहा। आणि हे बाजी मारल्यानंतर तेका थंय कुठल्याही प्रकारचा बंधन नसताना तो थंय सरकारी दरबारी म्हणा किंवा इतर ह्याच्या निगडीत आमचे प्रश्न व्यवस्थित मांडपाक आम्ही आज त्याची तयारी केली आहे। देव बरे करू। नमस्कार, मी गजानन गडेकर। तर आज तोरसे जिल्हा मतदारसंघात प्रत्येक घरात आज डोर टू डोर माझा कंप्लीट झाला असा, प्रत्येक घरापर्यंत मी पावलो असा। आज डोर टू डोर करताना लोकांचे खूप समस्या आहात। आज मतदारसंघात खूप गरिबी असा, लोक सांगतात हयसर कोण पावांक ना, सरकार दरबारान हयसर काय करूंक ना, खूप म्हणजे खूप समस्या आहात माझी। तेका लागून आज मी जे लोकांचे समस्या आहात हे मी सरकारपर्यंत पावयतलो, हे मी तुमका सगळ्यांच्या वतीन आज तुमका आश्वासन दिता। कारण मी जेव्हा डोर टू डोर केलं तेव्हा तर प्रत्येक महिला म्हणा सगळे महिला आमका अफेक्ट झाले, ते म्हणतात ना आज 4 वर्षां झाली हयसर कोण लक्षच घालूंक ना। तेव्हा मी शक्यतो म्हणजे प्रयत्न करतलो जे लोकांचे समस्या लोकांची जी गरिबी असा ती सरकारपर्यंत पावयतलो। थँक्यू। नमस्कार। पहिली म्हणजे तुमका सगळ्या पत्रकारा भावांक खरेंच मनापासून हांव नमस्कार करता आणि स्वागतय करता। कित्याक खरं म्हणजे आमचं जसं शेशीन सांगला तसं खरं पार्टीचो कणो जो आयज पेडण्याचो जर आसात तर ते तुम्ही आसात, आणि तुमच्यामुळे आज पेडण्याचे खंय तरी वायट बरें नाव तयार जाता, वायट म्हणच्यापेक्षा बरेंच जाता, आणि तुम्ही लोकांची जे कितें प्रॉब्लेम्स आसा तेच दाखयता। पण आयज मिशन फॉर लोकल तर्फे आम्ही आमच्या म्हणजे पेडण्या म्हणजे तोरशा कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आम्ही गजानन गडेकर एका म्हणजे उमेदवार म्हणून दिलेलो असा, आणि हो उमेदवार लोकांमधलो असा, लोकांतलो कनेक्टेड आहा। त्याचो पयलीं म्हणजे सगळ्यात व्हडलो फायदो तो पयले फावटी एक पंच म्हण आशिल्लो, डेप्युटी सरपंच म्हणून त्यांनी काम केलं आणि कार्यकारी सरपंच म्हणून। सो लोकांमध्ये त्याचे अवेअरनेस आसा, लोकांक तो काम कशें करता ते खबर आसा, आणि त्याचो हो सगळो फायदो म्हणजे उरलेलो जो आसा तो लोकांमध्ये परत लोकांमध्ये पावचो ह्या उद्दिष्टान ताका आम्ही झेडपीचे कॅन्डिडेटशीप दिलं, आणि लोकांचो जो एक उत्सुक म्हणजे भरपूर प्रमाणात जो एक सपोर्ट आसा तो आमकां खूप बरें दिसता, आणि आमकां खात्री आसा तो ह्या हेतूर नक्कीच निवडून येतलो। बरेचशे राष्ट्रीय पक्ष म्हणा बाकीच्यांनी विरोधकांनी खूप प्रयत्न केलो कितें कितें दामपाचो, पण
खरे सांगू आमच्या पेडण्याच्या स्पेशली तोरशे मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकवट दाखवून आमकां जो सपोर्ट दिला त्याच्यामुळे ही जी आमचे जे हे आसा ते खूप इझी जातले ही आमकां आशा आसा. तशेंच आमचे गजानन गडेकर हेंचे चिन्ह हे विमान आसा, एरोप्लेन आसा, हे सगळ्यांच्या नजरेक हांव हाडून दिता. तशेंच तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून हांव सांगूंक सोदतां मिशन फॉर लोकलाचो जो कॅन्डिडेट आसा ह्यो पेडण्याच्या उदरगतीसाठी आसा, पेडण्याच्या घराघरासून डेव्हलपमेंट जावचे ह्या अपेक्षेन येयलेलो आसा. आणि जसं आमच्या शिशीन म्हटलेच की तोरशे मतदारसंघात ह्यो एअरपोर्ट येता आणि एअरपोर्टान जे प्रॉब्लेम्स आसात हे आमचे मेजर प्रॉब्लेम सगळ्या घराघरांनी पावलेले आसात. टॅक्सी वेवसाय, तसोच रोजगार एअरपोर्टाचो, तसोच तिसरी नुकसाण भरपाई, हे 3 विशय इतले म्हत्वाचे आहात ताका कोणीच कितें जाप विचारूंक ना. दरवेळी राष्ट्रीय पक्षाचो कोण तरी उमेदवार आसता आणि जेन्ना ते कोण खंय गेले जाल्यार ते उलोवपाक तयार आसना, कित्याक ताका राष्ट्रीय पक्षा कडसून ताका बंधन येता, अरे उलयनाका हें करना. पण एज अ इंडिपेंडंट म्हणून ताका फाल्यां जर आमकां कितें इश्यू आसत एअरपोर्टार, जर कितें स्पेशली उद्या रोजगार म्हणा आनी कसले, तर आमकां उलोवपाक भरपूर अधिकार आसतलो. म्हणून आमी इंडिपेंडंट कॅन्डिडेट दिला, कित्याक ताचेर कोणाचोच दबाव येवचो ना. सो तुमचो सगळ्यांचो आमच्या मतदारसंघातल्या लोकांचो आमकां सपोर्ट आसो. आणि हे जे 20 तारखेचे जे इलेक्शन आसा ताका आमचे चिन्ह आसा, निशाणी आसा, चिन्ह निशाणी आसा ती एरोप्लेन म्हणजे विमान. ह्या विमानाचेर तुमी सगळ्यांनी आपलं मतदान करचा आणि भरपूर प्रमाणात निवडून हाडचा. नमस्कार. आज आम्ही पेडणे आमच्या जिल्हा पंचायत तोरसे हांगासर फिरत असताना आमकां खुबश्या ठिकाणी अशे काही गोष्टी दिसले की काही लोकांची खूपशी गरिबी आहे, पण या गरिबीन सुद्धा काही लोकांची काही जे आमचे वाडे असतात ह्या वाड्यांनी काही लोकांची घरां सुद्धा मोडलेली असतात. त्यांना खंय तरी आसरो दिवपाची गरज आसा. खूपशा घरांनी आम्ही असे गेल्याच्या नंतर काही महिला आमकां मेळ्ळे. त्यांच्यानी खूपशा अक्षरशः सांगपाचें म्हणजे पदर दोळ्यान त्यांच्या पाणावलेल्या हेतून, कित्याक आम्ही आमचे राजन सर हो मिशन फॉर लोकांचे काम करतात, तो खूपशे जॉब बीब दिता. म्हणून खुबशी बायलां आमकां अशें सांगता की आमकां ऑफिसा पर्यंत तुमच्या पावंक मेळोंक ना, पण आमचो कोण तरी एक चेडू आसा, कोण तरी चेडो आसा, ताका लग्न सुद्धा जायना कारण ताका व्यवस्थित जॉब मेळना. ह्यो अश्यो खुबश्यो समस्या आमकां आमच्या मतदारसंघात दिसले. आणि आमचो सर हे काम करीत आसा आणि फुडें कामय करीत वतलो. पण आमकां डेव्हलपमेंटाची सुद्धा काही कामां करण्याची गरज आसा. एक म्हणजे आमचे विविध फुटपाथ असतील, स्पीकर देवप असतील, किंवा हे सुद्धा काही गोष्टी आसा. ह्या गोष्टींसाठी सुद्धा आमकां जिल्हा पंचायतीचो उमेदवार आमकां दिवचो पडटलो. प्रामुख्यान हांव सांगूंक सोदतां आमचो आता आम्ही ह्या 8-15 दिवसांत पहिले की आमकां बरो उत्स्फूर्त प्रतिसाद मेळटा. माननीय मुख्यमंत्री सुद्धा आमच्या ह्या तोरसे मतदारसंघात एक लहानसो मतदारसंघ, इतली वर्सां आम्ही तो मागास असं म्हणटालो, पण ह्या मतदारसंघात आमचो माननीय मुख्यमंत्री 2-3 फावटी आयलो. आमकां सुद्धा एक बरें दिसलें की हो मुख्यमंत्री आमचो परत हांगा येता. आमचे तर अशें म्हणणे की त्यांनी पेडण्यान एक ऑफिस सुद्धा काडचें, कारण आमच्या पेडण्यात खूप समस्या आसा आणि हे समस्या जर सोडयतलो जाय जाल्यार मुख्यमंत्र्यान हांगा परत आतां इलेक्शना पुरतेच येवचें ना, इतर सुद्धा गोष्टी त्यांनी परत येवच्यो. कारण आमचे खूप समस्या आहात ते आमचो होनरेबल आमचो जो आमदार आसा हो आमदार विधानसभेत मांडपाक खंय तरी असफल आसा असो आमकां दिसता, कारण तो उलयत ना विधानसभेत, किंवा विधानसभेत उलोवपाक उबो रावलो की हेच काही आमदार मंत्री तूं ओगी राव पण बसयतात. म्हणजे आयज मुख्यमंत्र्यान एक पेडण्यानच ऑफिस काडचें, कारण नुसतो त्या आमदार हेका घेवन प्रचारापुरतो येवन काय फायदो ना. त्यांनी एक ऑफिस काडचें. खूप समस्या आहात. मोपा एअरपोर्ट हा एअरपोर्टाच्या लोकांका अजून तुम्ही 10 वर्सांनी पैसे दिवना. हायवेचे प्रॉब्लेम आहात, ते ब्रिजां आसात. तोरशा सारख्या ठिकाणी रस्ते बंद करून उडयले. आज लोकांनी आपल्या घरान वचप कशे हो सुद्धा मोठे प्रॉब्लेम असतात. हे सगळे जे लोकाभिमुख जे गोष्टी असतात हे लोकाभिमुख गोष्टी सरकारान जाणून घेऊन जाय आणि मुख्यमंत्र्यान पेडण्यान एक ऑफिसच काढचे, जेणेकरून आमचे जे समस्या आमदाराक पेक्षा आम्ही मुख्यमंत्र्याकडे मांडून त्यांनी आमचे प्रॉब्लेम जे असतात ते सॉल्व्ह करचे. आणि आमचो त्याच्या भरीक आमचो सुद्धा जो हो असा उमेदवार असा तो सुद्धा आमच्या सरकाराकडे हे सगळे ज्यो समस्या असतात ह्यो समस्या अवश्य मांडटलो अशी हांव अपेक्षा धरता. धन्यवाद. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.